प्रकाश मासिये सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील, सत्कार करतील ते आमचे अध्यक्ष साहेब सुनील मासिये सर. चला, तिसरं षटक संपलंय आणि सामना गेलाय शेवटच्या षटकामध्ये. रोमांचक सामना आपल्याला पाहायला मिळतोय. 6 चेंडू आणि 13 धावा. 6 चेंडू 13 धावा. यानंतर जो सामना होणार आहे अडिवरे विरुद्ध मंदरुळ, दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी या. कृपया दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे की हा सामना कंपल्सरी चेस असेल. त्यामुळे निर्धारित 6 चेंडूंमध्ये 13 धावा या बनवाव्या लागतील वडवली संघाला. आणि ही जबाबदारी असेल ती सूरज हा फलंदाज आणि नॉन स्ट्राईकला आहे शेखर. 6 चेंडू 13 धावा आणि या धावांचा डिफेंड करण्यासाठी गोलंदाज दाखल होतोय तो सारेश. सारेश 6 चेंडू 13 धावा. येतोय पहिला चेंडू सारेश यांच्या माध्यमातून आणि सामना करेल सूरज. पहिला रोमांचक सामना आपण पाहतोय. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वा. पहिला चेंडू सारेश यांच्याकडून. 6 चेंडू 13. बॅटची काढा घेतले. उंच हवेमध्ये चेंडू टोलवायचा होता, मात्र चेंडू जातोय एका धावेसाठी. समीकरण आता मात्र होतंय 5 चेंडू 12 धावा. अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. 57 धावांचं एक भलं मोठं आव्हान तळवडे संघाने ठेवलं होतं आणि या आव्हानाच्या दिशेने खूप चांगली सुरुवात केली होती. हर्ष हा फलंदाज असेल, समीर शिंदे असेल, खूप चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. मात्र मोक्याच्या क्षणी समीर शिंदे सारखा गडी तंबूमध्ये परतला आणि थोडासा सामना कुठेतरी कठीण होऊन बसताना दिसतोय तो वडवली संघासाठी. आहा, काय चेंडू आहे हा. चेंडू मात्र ऑफस्टंपच्या बऱ्याचशा बाहेर जाणारा चेंडू. पंच वाईट चेंडू घोषित करतायत. समीकरण झालंय 5 चेंडू 11 धावा. 5 चेंडू 11 धावा. पाच चेंडू 11 धावा. पुलटा चेंडू, पुन्हा चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक येतोय झेल खाली. होणार का झेल? आणि तंबूमध्ये परतलाय तो शेखर. थोडस समीकरण कुठेतरी आता कठीण होताना दिसतंय. 4 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. 2 मोठ्या फटक्यांची निश्चितच गरज असेल. बघा, नाराज होऊन काही होणार नाहीये. प्रयत्न करत राहायचे आहेत. प्रयत्न केले तर देव सुद्धा सापडतो असं म्हटलं जातं. त्यामुळे प्रयत्न करायचे आहेत. 4 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. बघा, हे क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये 2 चेंडूमध्ये 12 धावा सुद्धा झालेल्या आहेत. एका चेंडूमध्ये 10 धावा सुद्धा झालेल्या उदाहरणं आहेत. त्यामुळे 4 चेंडू 11 धावा हे एक, मी नक्कीच म्हणणार नाही की खूप कठीण असं आव्हान आहे. मात्र प्रयत्न करावे लागतील तुम्हाला. चांगलं आक्रमण करावं लागेल, चांगलं हल्ला चढवावा लागेल. एक चांगला फटका खेळायचा आहे. 4 चेंडूंमध्ये एक चांगला फटका जर खेळला फलंदाजाने तर निश्चितच हा सामना वडवली संघाच्या बाजूने झुकू शकतो. आणि हा फटका खेळण्याची आता मात्र जबाबदारी असेल ते एक डावखुरा फलंदाज. आतापर्यंतच्या स्पर्धेमध्ये पहिला डावखुरा फलंदाज मला पाहायला मिळाला, तो म्हणजे आयुष. शेवटच्या षटकामध्ये आलाय. अटीतटीच्या क्षणामध्ये तो दाखल झालाय. 4 चेंडू 11 धावांची गरज आहे. एक चांगला फटका, एक षटकार किंवा एक चौकार जर आला तर सामन्यामध्ये अजून रंगत वाढू शकते. मात्र या चेंडूंवरती येणारे 2 चेंडू हे खूप महत्त्वाचे चेंडू असतील. या 2 चेंडूवरती एक तरी मोठा फटका येणं खूप गरजेचं आहे. हे फलंदाजांच्या दृष्टीने मी बोललो. मात्र जर गोलंदाजी जर आपण पाहिली, फक्त 2 चेंडू निर्धाव काढायचे आहेत. फक्त 2 चेंडू निर्धाव.
एकदम शांत डोक्याने गोलंदाजी जर केली, 2 चेंडू जर निधाव टाकले तर निश्चितच सामना हा तळवडे संघाच्या बाजूने झुकू शकतो. बघा थोडंसं कुठेतरी प्रेशर आपल्याला पाहायला मिळत आहे गोलंदाजांवरती. हा प्रेशर आहे, क्रिकेटचा हा खेळच असा आहे, कधी कधी आपल्याला डोकं सुन्न करायला लावतो, काय करावं हे सुचत नाही. त्यामध्ये गोलंदाज थोडंसं कुठेतरी आपल्याला प्रेशरमध्ये पाहायला मिळतोय. तर आयुष सामना करेल. चांगला फटका खेळायचा होता, चांगला बॅटचा फ्लो होता, मात्र बॅट आणि चेंडूचा काही संपर्क होत नाही. या मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये चेंडू गेला निर्धाव. झालंय समीकरण 3 चेंडू 11 धावा. कोणाकडे जाणार सामना? होणार का विजयी वडवली की होणार विजयी तळवडे? निलेशच्या मेहनतीला फळ येणार की हर्षच्या मेहनतीला फळ येणार? येणारे काही चेंडू आपल्याला सांगतील. ब्लॉक होल मधील हा चेंडू, यॉर्कर पद्धतीचा हा चेंडू आपण पाहिला. सुंदर, अतिशय सुंदर गोलंदाजी आपण पाहतोय ती सारिश कडून. सुराज, शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. 2 चेंडू 10 धावा. 2 चेंडू 10 धावांची गरज आहे. मोठा हल्ला करावा लागेल सूरज याला. होणार का? करणार का चमत्कार? चांगला फटका आहे ऑफसाईडच्या दिशेला आणि वन बाउन्स जातो सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. आणि आता मात्र हा कुठेतरी सामना आपण पाहतोय तळवडे संघाच्या बाजूने झुकलाय. 1 चेंडू आणि 9 धावा. एक अतिशय भलं मोठं असं आव्हान आहे, मात्र शेवटी क्रिकेट आहे. शेवटचा चेंडू समजा 9 पडला आणि त्या चेंडूवरती षटकार मारला तर अजून रंगतदार होऊ शकतो हा सामना. मात्र हे जरदरच्या गोष्टी आहेत, या गोष्टी कधीतरी आपल्याला घडताना दिसतात. मात्र 1 चेंडू 9 धावा. बॅटची कडा घेतलाय आणि सामना होतोय फिनिश आणि तळवडे संघ विजयी होतोय. खूप खूप अभिनंदन तळवडे संघाचं. पुढील स्पर्धेसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि वडवली संघाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या अनेक टुर्नामेंटमध्ये तुम्ही सहभाग घेत, चांगला परफॉर्म करा, चांगला परफॉर्मन्स दाखवा. खूप साऱ्या तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तर या सामन्यामध्ये जो सामनावीर ठरलाय, भले तळवडे संघ हा विजयी ठरला असेल, मात्र ज्या खेळाडूने सर्व प्रेक्षकांची मन जिंकले असा वडवली संघाचा हर्ष मॅन ऑफ द मॅच सामनावीर ठरतोय हर्ष. आणि सामनावीराचा पुरस्कार प्रदान करतील तुषार सरपरे. तुम्हाला विनंती आहे, तुमचे आयकॉन खेळाडू जे कोणी आले असतील त्यांच्या भेटीसाठी तुम्ही जाऊ नका. आपल्या धन्यवाद. धन्यवाद सर. आत्ताच आपण पाहिलं महालक्ष्मी अडिवरे